प्रशासनाने त्याच्यावर कारवाईसुद्धा केलेली ही आपल्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेली बातमी आहेच. आणि त्याचबरोबर अशा जर काही तक्रारी असतील तर या त्या तक्रारीचं स्वरूप काय काय आहे, म्हणजे ऑनलाईन लिंक न झाल्यामुळे ते मिळत नाही आहे का, तर त्या संदर्भातल्या ज्या डायरेक्टिव्ज आहेत त्या अजून येणं पाहिजे. आत्ता जर एकूण आकडेवारी आपण बघितली तर एकूण पुणे जिल्ह्यामध्ये 90% एप्रिल महिन्यातलं रेशन जे आहे हे 90% याचं वाटप झालेलं आहे अंत्योदय आणि अन्न सुरक्षा. प्राधान्यक्रम जर आपण बघितला तर आधी अंत्योदय, अन्न सुरक्षा आणि त्यानंतर केशरी रेशन कार्डधारक जे आहेत त्यांना रेशन मिळणार आहे. पण ते मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनानं 1 मे नंतर ते रेशन मिळेल अशी जी घोषणा केलेली आहे त्याला पुणे जिल्हा प्रशासन आपल्या परीनं किती लवकर ते देता येईल या संदर्भात प्रयत्न करतं आहे. आणि मला वाटतं की 1-2 दिवसात त्या संदर्भातला निर्णय जाहीर होईल आणि 1 तारखेच्या आधीच ते रेशन मिळण्याला सोय होईल. या पलीकडे जाऊन या कोरोनाच्या संक्रमणाच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या काही तक्रारी असतील, हरकती असतील, या संदर्भात प्रशासनानं हेल्पलाईन नंबर्स त्यांचे जारी केले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून ते हेल्पलाईन नंबर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचावेत. हेल्पलाईन डेस्क आहेत. मी आज स्वतः जिल्हा परिषदेत जाऊन या संपूर्ण आपत्ती कक्षाची पाहणी केलेली आहे आणि सातत्यानं त्यांचे फोन सुरू आहेत. फोनवर येणाऱ्या तक्रारींची नोंद घेतली जाते आणि एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारच्या तक्रारी, त्या आरोग्यविषयक असतील, त्या रेशनिंगविषयी असतील, या सोडवण्याचा अत्यंत स्तुत्य प्रयत्न पुणे जिल्हा परिषद करते. आपल्या माध्यमातून जर त्यांचे हेल्पलाईन नंबर गेले तर कोणाच्या ज्या तक्रारी असतील त्या तक्रारींचं तत्काळ निवारण करते. पण सर, आत्ता ज्या ज्या रेशनिंग दुकानांना आज सील लागलेलं आहे ज्याच्यामध्ये जे काही ज्या धारकांना धान्य प्राप्त झालेलं आहे पण जे वंचित आहेत त्यांची व्यवस्था काय असणार आहे यापुढे? नक्की या संदर्भात मी तहसीलदार साहेबांकडून याची सखोल माहिती घेऊन याची काय पर्यायी व्यवस्था आणि किती लवकर करता येईल या संदर्भात तहसीलदार साहेबांना मी त्याच्या सूचना, कारण परिस्थिती कशी आपल्याला माहीत आहे का, कोरोनाचा काळ चालू आहे, लोकांना काम नाही आहे, उत्पन्न नाही आहे. आता तुम्ही पाहताय का, तुम्ही ज्या ठिकाणी आलात या ठिकाणी देखील हजारो बेरोजगारांना आळेफाट्यावरती आमच्या सर्व असणाऱ्या तरुण मंडळींकडून भोजन दिलं जातं. परंतु हा जरी ही जरी सुविधा आज पोहोचत असेल पण गरीब नागरिकांना जे घरात आहेत त्यांच्याबाबत तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे? आपण मजुरांचा प्रश्न उपस्थित केला. एकूणच पुणे जिल्हा असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, यामध्ये बाहेरच्या राज्यातून आलेले, बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले फार मोठ्या संख्येनं मजूर आहेत, कामगार आहेत, यांना रेशन मिळावं म्हणून कालच सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर जी चर्चा झाली विभागीय आयुक्त कलेक्टर यांच्यासमवेत, त्या संदर्भात यांना देण्यासाठी 7 टन अन्नधान्य हे वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचे सूचना सन्माननीय पालकमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. आणि त्या माध्यमातून एक फार मोठं प्रेशर हे जे बाहेरच्या जिल्ह्यातले, बाहेरच्या राज्यातले मजूर आहेत ज्यांच्याकडे आज इथलं रेशन कार्ड नाही, त्यांचा नक्कीच फायदा होणार. एकेका टप्प्याने जो रेशन कार्ड नसलेल्या व्यक्ती, त्यानंतर रेशन कार्ड असलेल्या पण ज्यांची ऑनलाईन नोंदणी झाली नाही अशा व्यक्ती, त्यानंतर येतील त्या केशरी रेशन कार्डधारक, अंत्योदय अन्न सुरक्षा, अंत्योदय अन्न सुरक्षा आणि केशरी रेशन कार्डधारक यांच्याविषयीचा निर्णय झालेला आहे. आता एक फक्त मुद्दा अजून राहिलेला आहे, तो म्हणजे ऑनलाईन नोंदणी न झालेल्या, आधार कार्ड लिंक न झालेले नागरिक, तर यांची यादी करून यांच्यासाठी काय करता येईल त्या संदर्भात सन्माननीय जिल्हाधिकारी यांना मी विनंती केलेली की या संदर्भातला काहीतरी निर्णय लवकरात लवकर करावा. काही तासापूर्वी एक घटना घडलेली आहे का, नांदेडवरून जवळजवळ 34 लक्झरी बसेस भरून आपल्या तालुक्यामध्ये आलेले आणि ते येत असताना बेल्ल्या गावातून गेले. त्यानंतर घटना घडली अशी की त्या लोकांचा पूर्णपणे सर्वण झाला. त्या ठिकाणी राजनी या ठिकाणी जे काय अनुभव आश्रम आहे त्या ठिकाणी ते गाडले, ते प्रांत साहेब होते, जिल्हाधिकारी होते. पण लोकांचा गैरसमज झाला आहे का, नांदेडवरून एवढी लोकं जुन्नर तालुक्यामध्ये का आणली गेली? नाही, मुळात ही नांदेड जिल्ह्यातून नाही आलेली, ही लातूर जिल्ह्यातून आलेली आहे. निलंग्यावरून लातूर जिल्हा, जिल्हा लातूर. आणि त्या संदर्भात लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी मी 5 दिवसांपूर्वी संपर्क साधला होता की महानुभाव पंथाचे जवळपास 1350 ते 1400 साधू संत हे लातूरमध्ये अडकून बसले होते आणि त्यावेळी अवकाळी पावसामुळे त्यांचे जे राहण्याचं ठिकाण होतं तिथे बरीच हानी झाली होती. लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना 2 डॉक्टरांची सुविधा दिली होती आणि लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, हे जे लोक आले यांच्याविषयी मी प्रकर्षाने सांगेन, लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मला आवर्जून एक गोष्ट सांगितली की माझा फोन झाल्यानंतर लातूरचे जिल्हाधिकारी जेव्हा त्यांना भेटायला गेले तर लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी आतमध्ये येऊ दिलं नाही. त्यांना सांगितलं आम्ही 100% सॅनिटायझेशन फॉलो करतो आहोत
त्यामुळे बाहेर जे काही असेल आपण कृपया बाहेरून सांगा, जे डॉक्टर्स आहेत त्यांना आम्ही आत अलाव करतो असं त्यांनी अत्यंत नम्रपणे सांगितलं. आणि त्यानंतर ते आल्यानंतर थेट ते त्यांच्या आश्रमात जाणार होते याची त्यांनी हमी दिली की आम्ही आश्रमात स्वतःला सगळेजण क्वारंटाईन करून घ्यायला तयार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, रेड झोन आणि ग्रीन झोन हा जो आहे लातूर जिल्ह्यामध्ये एकही कोरोनाचा रुग्ण नाही. पुणे जिल्हा हा रेड झोन आहे, लातूर जिल्हा हा ग्रीन झोन आहे. हे जे लोक आलेले हे ग्रीन झोनमधून रेड झोनमध्ये आलेले, म्हणजे ते इन्फेक्शन नसलेल्या भागातून पुणे जिल्ह्यात आलेले आहे. इन्फेक्शन असलेल्या भागातून रेड झोनमधून ग्रीन झोनमध्ये जायला परवानगी देता येत नाही, पण ग्रीन झोनमध्ये अडकलेल्या लोकांना रेड झोनमध्ये आणलं तर त्याच्यामुळे संसर्ग होत नाही, होणार नाही, आणि शिवाय त्यांनी क्वारंटाईनची जबाबदारी घेतली. म्हणून सन्माननीय पालक मंत्र्यांनी हा मानवतेच्या दृष्टिकोनातून एक विचार करून असं आवाहन केलं होतं, आणि त्या संदर्भात त्या बसेस आल्या आणि मला वाटतं जाधववाडीला त्या बसेस पोहोचल्या. ठीक आहे, धन्यवाद सर. ओके. ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.